या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. अधिकारी आणि ठेकेदार मस्तवाल, जनता बेहाल, उपरकरांचं टीकास्त्र. प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी शिक्षक समितीचं धरणं आंदोलन. आणि मातोंडगावचा कवळाच उत्सव उत्साहात. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूया सविस्तर बातम्या. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. रस्त्यांची आणि हायवेची दुर्दशा पाहता अधिकारी आणि ठेकेदार काही काम करत नसून याचा त्रास मात्र जनतेला सहन करावा लागत असल्याची टीका मनसे नेते परशुराम उपरकर यांनी केली. राष्ट्रीय महामार्ग 66 हा 3 वर्षापूर्वी हस्तांतर झाल्याचा उहापोह झाला, पण त्या ठिकाणी कोणत्याही लोकप्रतिनिधी निवडून दिलेल्या लोकांनी लक्ष केंद्रित केलं नाही. पण आज हे 3 वर्षामध्ये ज्या असलेल्या ठेकेदारांनी कोणत्या प्रकारचं काम केलं, कोणत्या प्रकारची दुरुस्ती केली याचा कोणीही लेखाजोखा घेत नाही आहे. आज वास्तविक म्हटल्यानंतर ठेकेदाराला 40% रक्कम मिळाली, ती पण रस्त्याच्या किमतीच्या चौपट किंमत झाली. 400 कोटीची 1600 कोटीवर किंमत गेली आणि त्यात ते जवळजवळ 400 कोटी त्यांना मिळाले. आणि आता जे बाकीची रक्कम राहिलेली आहे ती त्यांना 15 वर्षात रक्कम दिली जाणार आहे. ती 15 वर्षात प्रत्येक वर्षी टप्प्याटप्प्याने त्यांना दिली जाणार 60% रक्कम. ही रक्कम देत असताना त्यांनी ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्ती करायची असताना कोणत्याही प्रकारची देखभाल दुरुस्ती करून घेण्याकरता अधिकारी किंवा ठेकेदाराचा माणूस कोणतेही काम करत नाही. आज अनेक ठिकाणी दर पावसात रस्त्याला खड्डे पडणे. आज शहरातले रस्ते जे आहेत ते डांबराने केले असल्यामुळे त्याला पाण्याचा निचरा न झाल्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात रस्ते खड्डे पडत आहेत. तिथे कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे, पण ती उपाययोजना केली जात नाही आहे. त्याचबरोबर ज्या राष्ट्रीय हायवेवरून आपला जो सेसेमचा ब्रिज आहे, हा ब्रिज गेल्या 2 वर्ष कोसळला. त्या कोसळल्यानंतर फक्त डागडुजी केली, पण त्याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना केली नाही. हे 15 वर्ष असंच जर चाललं तर 15 वर्षानंतर भविष्यात रस्ता हा सार्वजनिक ज्या नॅशनल हायवेकडे जाणार आहे आणि नॅशनल हायवे त्याच्यापेक्षाही निधी नाही म्हणून हा रस्ता नादुरुस्त ठेवतील आणि लोकांना ह्याचा त्रास होईल. आज या सर्व गोष्टी असल्या तरी आज कोणताही अपघात झाला तर शेड्यूल बी आणि शेड्यूल ए मध्ये बोलल्याप्रमाणे त्यांनी ॲम्ब्युलन्स, त्या ठेकेदाराने ॲम्ब्युलन्स उभी करायची आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे असलेले जेसीपी असेल, लोडर असेल किंवा रोलर ह्या तिने नेऊन त्या वाहनं लगेच ताबडतोब खोली करायची आहे, पण तेही केली जात नाही. ठेकेदार त्या ठिकाणी पण दुर्लक्ष करतोय. आज आम्ही पहिल्यापासून सांगतोय की रस्त्यावरून पाणी येतं ते पाणी नदीला किंवा व्हाळाला मिळवावं गटाराद्वारे. आज ती गटारं बांधली गेलेली आहेत, ती गटारं पण पूर्णतः नादुरुस्त झालेली आहेत. गटारावरचे वरच्या लाद्या गेलेल्या आहेत, त्यामुळे गटारात कोणतरी अपघात होऊ शकतो, पण ती गटारं कधी साफ केली जात नाही, गटारं कधी बघितली जात नाही. त्यामुळे पाण्याचा तुंबून आज प्रत्येक ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे आज रस्त्यावरती ब्रिजवरती पण पाणी तुंबत आहे. त्या ब्रिजवरती पाणी तुंबल्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. आज अशा प्रकारचे अपघात रस्त्यावर आतापर्यंत 3 वर्षात किती हे केले आणि शेकडो लोकांना जीव गमवावा लागला. अनेक लोकांची वाहनं नादुरुस्त झाले, अनेक लोकांना हातपाय मोडून घ्यावे लागलेत. ही परिस्थिती जर मुंबई गोवा महामार्गावर होत असेल तर मुंबई गोवा महामार्ग नव्याने करण्यापेक्षा जो NH-17 होता तोच बरा असा तर लोकांना वाटू लागलाय. दुसऱ्या बाजूने तुम्ही टोलच्या माध्यमातून जनतेला लुटण्याचा प्रयत्न करताय आणि एका बाजूने जनतेला सुविधा कुठे देण्याचे प्रयत्न होत नाहीये. आज राष्ट्रीय महामार्ग या महामार्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे.
ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाच्या लगत ज्या आज शौचालयाची व्यवस्था करण्याची गरज आहे, तर राष्ट्रीय महामार्गाच्या लगत नाही किंवा असलेल्या टोलवरती, प्रत्येक टोलवरती गेल्यानंतर लगत ज्या असलेल्या शौचालयाची बांधणी केली असते दोन्ही बाजूनी, ती केली गेली नाही. 5 झाडं या ठिकाणी लावली गेलेली नाही. झाडांवरती जी घरटी लावायची होती 650 ती लावली गेलेली नाही. अशा प्रकारे ठेकेदार जर जनतेच्या पैशाची लूट करणार असेल आणि त्याला जर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी त्याला साथ देत असतील, परवाच आपल्या असलेल्या खासदारांनी रक्षा सुरक्षेची मीटिंग घेतली, पण त्या ठिकाणी ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचे RTOच्या नियमाप्रमाणे असलेले स्पीड लिमिटचे बोर्ड लावले गेलेले नाहीत. ज्याप्रमाणे गावामध्ये जाणारे रस्ते त्या ठिकाणी मराठी ठळक अक्षरात बोर्ड लावण्याची गरज आहे तेही लावले गेलेले नाहीत. आज अशा पद्धतीने जे कोणत्याही प्रकारचं लक्ष न देता फक्त ठेकेदार काहीतरी आपला सांगतो. इथे रोड सेफ्टी जी ठेकेदारांनी नेमलेली जी किंवा असलेल्या शासनाने नेमलेली रोड सेफ्टी किती वेळा आली आणि किती वेळा रोड सेफ्टीने पाहणी केली तेही त्याचा पण नाव पत्ता नाही. काल तर पालकमंत्र्यांनी गौरच केला की 7:30 वाजता पाहणी करण्यासाठी आले आणि भुरकन गाडीतून गोव्याला निघून गेले. म्हणजे रस्त्याची पाहणी, जिल्ह्याच्या रस्त्याची पाहणी नाही. जो आज त्या ठिकाणी कशेडी घाट बघायला गेले, तो कशेडी घाट यापूर्वी 2दा त्यांनी सांगितलं की मेमध्ये होईल एकेरी बाजू, आता गणपतीला सांगतात एकेरी बाजू. पण उच्च न्यायालयात ह्या नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी 2 ते 3 वेळा सांगितलं आहे, मार्चमध्ये करतो, 20मध्ये करतो, 21 मार्चला करतो. अशा पद्धतीने 2 ते 3 वेळा ॲफिडेव्हिट देऊन पण रस्ता पूर्ण करू शकले नाही. जे उच्च न्यायालयाला ठकवू शकतात ते पालकमंत्री आणि मंत्र्यांना कुठे गुंडाळतील हे कळत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने दिखावपणा करण्यापेक्षा ठोस उपाययोजना आणि ठोस कारवाई करण्याची गरज आहे. आज हे 3 वर्ष उलटून गेलेली आहेत. जनतेने पण आता उठलं पाहिजे. जनतेचे प्रश्न जे रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत, जनता अनेक ठिकाणी उतरते आहे, पण ठेकेदार पूर्णतः दुर्लक्ष करतोय, त्याच्या कामाकडे लक्ष देत नाही. म्हणूनच आम्ही आज जे असलेल्या कार्यकर्त्यांना पत्र दिलेलं आहे. जर यातून जर सुधारणा झाली नाही तर मनसेला रस्त्यावर उतरावं लागेल, याची नोंद नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. भविष्यात पक्षवाढीसाठी विरोधकांनाही सोबत घेऊन काम करणार असल्याचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अभित नाईक यांनी सांगितलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितले की पक्षवाढीसाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि भविष्यात जो काही निर्णय पक्षश्रेष्ठी देतील तो आम्हाला मान्य असणार आहे. आज आपण त्यांच्याशी जी पहिली त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्या संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार आहोत. साहेब, आज तुम्ही जी पत्रकार परिषद घेऊन सांगितली की पक्ष तुमची जिल्हाध्यक्ष म्हणून पहिली नियुक्त झाली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन कोकण 7 लाईव्हकडून. तुम्ही भविष्यात कशा पद्धतीने पक्षपालनी कराल, काय सांगताय? प्रथमतः आदरणीय अजितदादा पवारसाहेब, आदरणीय तटकरे साहेब यांचं मी आभार व्यक्त करून मला जी जबाबदारी दिली आहे, मला आणि कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांना, आम्ही दोघेही प्रामाणिकपणे पहिला आधी तळागाळातील कार्यकर्ता जो अजून कामाला लागला नाही आहे, जो राष्ट्रवादी मानतो त्या कार्यकर्त्याला उठवण्याचं काम ग्रामीण भागात जाऊन पहिलं आम्ही करणार आहोत. त्यानंतर
त्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना संघटनेच्या प्रवाहात कसं आणायचं, त्यांना कसा विश्वास द्यायचा, त्यांना कशी ताकद द्यायची. काही लोकांच्या आर्थिक अडचणी असतात, काही लोकांचे काही अनेक अडचणी, त्यांच्यावरती कसा पर्याय काढता येईल. आणि आजच्या ह्या जिल्ह्यातल्या राजकीय स्वरूपात पाहिलं तर आमच्यापेक्षा मातब्बर नेते या जिल्ह्यात कार्यरत आहेत. त्यामुळे मला एक विश्वास आहे की राष्ट्रवादीला मी गेल्या 5 वर्ष म्हणजे 2008 ते 2014 राष्ट्रवादी युवकचं काम केलेलं आहे आणि 8ही तालुक्यांमध्ये मी फिरलेलो आहे आणि त्या तालुक्यांमध्ये माझी एक ओळख आहे. आणि तो कार्यकर्ता म्हणजे त्यावेळी तो साधारण 35शीतला असेल, तो आज 45शीत गेलेला आहे. तर ते कार्यकर्ते जे आहेत ते मला कायम संपर्कात असतात की आम्ही काही व्यक्तींच्या विरोधात आहोत, आम्ही राष्ट्रवादीला मानणारे आहोत, पण आम्ही सक्रिय राहू शकत नाही, आमची कामं होत नाहीत. पण त्यांना आता जाऊन भेटून त्यांना आम्ही आपुलकीने ॲश्युरन्स दिलं पाहिजे की तुमची कामं आम्ही करणार आणि खात्रीने करणार आणि ते मी पहिलं काम करणार, जेणेकरून ते प्रवाहात येतील आणि संघटित होऊन आमची राष्ट्रवादी संघटनेत ते काम करतील. त्यानंतरच त्यांना तालुका कार्यकारिणी म्हणा किंवा जिल्हा कार्यकारिणी म्हणा, ज्या माणसाबरोबर 5 कार्यकर्ते असतील त्यालाच संघटनेचं काम दिलं जाईल. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जे जिल्हाध्यक्ष होते त्यांनी एक आरोप केला होता की तुम्ही सक्रिय सदस्य देखील नाही, त्याबद्दल क्रियाशील सभासद नोंदणीचा फॉर्म मी दिला आहे. आता त्या गोष्टीला सारखं त्याच म्हणजे जो माणूस क्रियाशीलच नाही त्याच्याबद्दल मी क्रियाशील कसा आहे हे दाखवण्यात पॉईंटच नाही, कारण का तो क्रियाशीलच नाही आहे. त्याने आजपर्यंत पक्ष संघटना होती ती संपवली. आता काका कुडाळकरनं त्या पक्षात घेऊन त्याला संपवण्याचा घाट त्यांनीच केला. कुडाळ नगरपंचायतीत काय केलं, ह्यांना उभं केलं आणि त्यांच्या विरोधातल्या माणसांना मदत केली, हे समोर दिसतं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्यात काय अर्थ नाही. आपण पक्ष संघटनेचं काम करू. आणि मगाशी मी प्रेसमध्येच सांगितलं आहे की मी ह्या गोष्टींकडे ह्या लोकांच्याबद्दल जास्त बोलेन तेवढं त्यांचं महत्त्व वाढणार. त्यांना मी महत्त्व देऊ इच्छित नाही. मी माझं पक्षाचं काम करणार. अजितदादांचे, तटकरे साहेबांचे हात कसे बळकट होतील, त्यांनी जो विश्वास आम्हाला दिला आहे तो विश्वास सार्थकी लावण्याचं काम मी करणार. आणि ह्या पुढील काळात सर्वसामान्य कार्यकर्त्याला सगळी ताकद देण्याची तयारी आम्ही दोघांनी दर्शवली आहे. कुडाळकर साहेब, सिंधुदुर्गातही अशा पद्धतीने पुढील निवडणुकांना आपण सामोरे जाऊ. मगाशी काका कुडाळकरना पत्रकारांनी प्रश्न केला, त्यात तसंच उत्तर माझं आहे. आणि अजितदादा आता ज्या सरकारमध्ये गेले आहेत, जो गट तयार झाला आहे त्या गटाचं कुठेतरी पॉझिटिव्ह थिंकिंग, त्याचं बेरजेचं राजकारण सिंधुदुर्ग जिल्ह्यात केलं जाईल. या ठिकाणी मी सर्वप्रथम आमचे नेते अजितदादा पवारसाहेब आणि प्रदेश अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो की त्यांनी फार मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. आणि विशेष करून जबाबदारी देताना 2 मतदारसंघ बांधण्याची पण जबाबदारी दिलेली आहे. आणि त्यामुळे आगामी काळात या ठिकाणी राष्ट्रवादी प्रबळ करणं, अजितदादांचं हात बळकट करणं हे काम आम्हाला करायचं आहे. आजच्या परिस्थितीत गेले काही वर्ष राष्ट्रवादी म्हणून जे काम झालं त्यामुळे राष्ट्रवादीच्या विचाराची मंडळी पक्षापासून दूर गेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे आम्हाला पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या विचाराची जी मंडळी आहेत त्या मंडळींना सर्वप्रथम समजूत काढून अजितदादांसारखं नेतृत्व आपल्याला मिळालं हे ठासून सांगून त्यांना पुन्हा प्रवाहात आणायचं आहे. आणि त्याचबरोबर मला विश्वास आहे की मी सुरुवातीपासून शिवसेनेचं काम केलेलं होतं, एक प्रभावी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेलं होतं, प्रशासनावर वचक असलेलं काका कुडाळकर म्हणून ओळख आहे. आणि त्यामुळे माझे काही सहकारी अजूनही या सगळ्या परिस्थितीत शांत आहेत. त्या पदाधिकाऱ्यांना भेटून पुन्हा राजकीय प्रवासात आणण्याचं कामसुद्धा मी करणार आहे. आणि त्यामुळे जुने प्रवाहात नसलेले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, अजितदादांवर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते, अधिक आमच्या समवेत काम केलेलं, आमच्या कार्यावर विश्वास ठेवून ज्यांनी अजूनही आम्हाला मांडणारा जो वर्ग आहे ते कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे असतील, त्यांना राष्ट्रवादीच्या या प्रवाहात आणण्याचं काम आम्हाला करायचं आहे. आणि हे ज्यावेळी काम होईल त्यावेळी निश्चित राष्ट्रवादीची एक ताकद, अजितदादांची एक ताकद, तटकरे साहेबांच्या पाठीमागे असलेला एक वर्ग या ठिकाणी प्रकर्षानं उभा राहिलेला तुम्हाला दिसेल. अभित नाईक यांनी आज आपल्याला सांगितलं आहे की राष्ट्रवादी
अजित पवार गटाची जी राष्ट्रवादी आहे ती जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार. कार्याध्यक्ष काका कुडाळकर देखील होते. त्यांनी सांगितलेलं आहे की आपण जो कार्यकर्ता आपल्यापासून लांब गेलेला होता, राष्ट्रवादीपासून लांब गेलेला होता, तो आपण एकत्र आणून त्यांना नवीन प्रेरणा देणार अशा पद्धतीचं इथे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. त्यामुळे भविष्यात राष्ट्रवादीची कशा पद्धतीने रणनीती असेल आणि कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना आपल्याला एकमेकांना सामावून घेऊन काम करणार हे आपल्याला बघावं लागणार आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. वेंगुर्ले तालुक्यातील मातोण गावचा एक प्रमुख उत्सव म्हणजे कवळाच उत्सव. हा उत्सव नुकताच भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पाहूयात. नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतो कोकण 7 लाईव्हमध्ये. ज्याप्रमाणे कोकणाला नैसर्गिक म्हणजे निसर्ग लाभलेला आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे मंदिरं आहेत, त्याचप्रमाणे आध्यात्मिक संस्कृती आहे, या ठिकाणच्या गावराटी आहेत, त्यांची त्या गावराटीत चालणारे विविध कार्यक्रम आहेत किंवा विविध जे उत्सव असतात ते आहेत, ही सुद्धा या संपूर्ण या गावराटीच्या कार्यक्रमांमुळे सुद्धा कोकण एक विशेष बहरलेला आहे. आणि अशाच प्रकारे आज आपल्या वेंगुर्ले तालुक्यातील मातोण गावामध्ये कवळास उत्सव म्हणून एक उत्सव असतो, तो सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि ह्या उत्सवासाठी सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल होतात. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मातोण गावचा कवळास उत्सव. आणि आत्ता सुरू झालेला आहे कवळास उत्सव. या ठिकाणचे या उत्सवात जे देवतांचे खेळ असतात ते पाहण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. कवळास उत्सव म्हणजे देव पुढचे 3 महिने विजयादशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत देव विश्रांतीसाठी जातात. मातोण गावात जे रवनाथ मंदिर आहे त्या ठिकाणी देव विश्रांतीसाठी जातात. आणि या कालावधीत मातोणचं जे देवस्थान असतं, सातेरी देवस्थान, या ठिकाणचे जे कार्यक्रम असतात ते बंद असतात. आणि जर काही देवस्थान संदर्भात कार्यक्रम असले तर रवनाथ मंदिराच्या या ठिकाणी कौल प्रसादाने पुढचे कार्यक्रम गावराटीचे केले जातात. मात्र या कवळास उत्सवा दिवशी जी तरंग देवता आहेत ती विश्रांतीसाठी रवनाथ मंदिरात जातात. आणि त्यानंतर त्या ठिकाणचे नाटेलीवाडी असेल किंवा जाधववाडी असेल, या ठिकाणच्या भाविकांच्या घरोघरी ते भेटी देतात. आणि त्याच्या अगोदर या ठिकाणचं जे चव्हाटा मंदिर आहे त्या ठिकाणी देवतांचे खेळ जे आहेत ते एक पाहण्यासाठी भाविक उपस्थित असतात. हे एक नयनरम्य असा हा सोहळा असतो. तर मी आपल्याला दाखवणार आहे आता सातेरी मंदिरकडून जे देवता आहेत तरंग देवता, त्या या ठिकाणी मातोंडला चव्हाटा मंदिर येथे आलेले आहेत. आणि या ठिकाणी आता सध्या देवाला नारळ ठेवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि यानंतर जे खेळ आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड गावचा हा कवळास उत्सव आहे. तर पाहूयात, मी आपल्याला दाखवतोय कशा प्रकारे देव या ठिकाणी खेळ करतात ते. मेळेकरी भूतनाथ पावणाई या तरंग देवतांचे हे खेळ पाहण्यासाठी व देवतांचा कौल घेण्यासाठी अनेक भाविक या कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्याप्रमाणे आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी या दिवसानंतर भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रेत जातात. त्यानंतर कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निद्रेतून जागे होतात व या 4 महिन्यात सर्व धार्मिक कार्यक्रम बंद असतात. त्याचप्रमाणे मातोंडमधील देवस्थानात या तरंग देवता विश्रांतीला जातात. तो हा कवळास उत्सव 15 जुलै रोजी भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
या कवळकास उत्सवानंतर मातोंड देवस्थानचे सर्व कार्यक्रम विजयादशमीपर्यंत बंद असतात. विजयादशमीला या तरंग देवतांना पुन्हा सजवण्यात येतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. वेंगुर्लेत नगर परिषद कर्मचाऱ्यांची कार्यतत्परता पाहायला मिळाली. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास भलं मोठं आंब्याचं झाड कोसळून रस्त्यावरती पडलं होतं. क्षणाचा विलंब न करता तातडीने कर्मचारी घटनास्थळी पोहोचत त्यांनी झाड हटवण्याचं काम सुरू केलं होतं. वेंगुर्ला पॉवर हाऊस नजीक हे भले मोठे आंब्याचे झाड पडलेले आहे. त्यामुळे वेंगुर्ला सावंतवाडी पॉवर हाऊस मार्गे वेंगुर्ला, सावंतवाडी तुळस मार्गे वेंगुर्ला हा रोड आहे आणि पॉवर हाऊसच्या वेंगुर्ल्याच्या दिशेने जाताना पॉवर हाऊसच्या थोडा पुढे भराडी मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी हे झाड पडलेलं आहे. भले मोठे आंब्याचे झाड आहे आणि त्यामुळे गेले 2 तास हा रस्ता वाहतूक ठप्प होती. मात्र युद्धपातळीवर वेंगुर्ला नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून हे झाड हटवण्यात आलेलं आहे. मात्र अजूनही एक खूप मोठं आंब्याचं झाड असल्यामुळे बराच वेळ लागणार आहे हे हटवण्यासाठी. मात्र जो मुख्य मार्ग आहे तो मोकळा करण्यात आलेला आहे. 2 तासापूर्वी हे झाड जे आहे या ठिकाणी पडलेलं होतं आणि याच्याच बाजूला हा मोठा ट्रान्सफॉर्मर आपण पाहतोय. या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून युद्धपातळीवर काम सुरू आहे हे झाड हटवण्यासाठी. वेंगुर्ला पॉवर हाऊस मार्गे रामेश्वर मंदिरकडे जाणारा हा रस्ता आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून युद्धपातळीवर काम सुरू आहे झाड हटवण्यासाठी. भले मोठे आंब्याचे झाड जे आहे ते पडलेले आहे. आपण पाहताय हा ठिकाण आहे वेंगुर्ला पॉवर हाऊस मार्गे रामेश्वर मंदिरकडे जाणारा हा रस्ता आहे वेंगुर्ले शहरातील. आणि याच रस्त्यालगत भराडी मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या जरा पुढे हे भले मोठे आंब्याचे झाड होते आणि ते संपूर्णपणे मुळातून उन्मळून पडलेले आहे आणि ते संपूर्ण रस्त्यावर आलेले होते. वेंगुर्ले नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर काम करून गेल्या तासाभरात हे संपूर्ण आपण पाहताय हा रस्ता जो आहे तो संपूर्ण मोकळा केलेला आहे. मात्र अद्यापपर्यंत झाडाच्या फांद्या ज्या असल्यामुळे या ठिकाणी मार्ग सुरू करण्यात आलेला नाही. युद्धपातळीवर वेंगुर्ला नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी जे झाड आहे ते हटवण्यात येत आहे. या ठिकाणी बघताय हा ट्रान्सफॉर्मर सुद्धा बाजूला आहे त्यामुळे विद्युत प्रवाह सुद्धा खंडित आहे. सध्या या भागातील विद्युत प्रवाह बंद करण्यात आलेला आहे. भराडी मंदिर व त्याचप्रमाणे सातेरी मंदिर कडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये हे झाड होतं. या ठिकाणी असणारी वडापावची गाडी जी आहे ती वाचलेली आहे. हे झाड त्याच्या अलीकडे पडलेलं आहे. मात्र हे झाड जे आहे ते एका 4 चाकीवर पडलेलं होतं अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 4 चाकीवर पडून त्या 4 चाकीचं नुकसान झालेलं आहे. 4 चाकी ही या ठिकाणी होती. या ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला 4 चाकी उभी करण्यात आलेली होती. या ठिकाणी वडापावची गाडी असल्यामुळे 4 चाकी लावून
चारचाकी लावून चारचाकीचा मालक हा वडापाव खाण्यासाठी गेलेला असताना हे झाड या ठिकाणी पडलेलं आहे. वेंगुर्ला येथील हे दृश्य आहेत. वेंगुर्ला पॉवर हाऊस. थोड्याच वेळात हा मार्ग वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत मोकळा करण्यात येणार आहे. युद्धपातळीवर काम सुरू आहे. काही तासातच हे एवढं भले मोठे झाड या ठिकाणी मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. मात्र वर जे झाड आहे त्याच्या फांद्या तोडण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे काही वेळातच हा मार्ग पूर्णपणे मोकळा होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील प्राथमिक शिक्षकांच्या मागण्यांच्या संदर्भात शिक्षक समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन आहे आणि हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जर ह्या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर दुसरा टप्पा विभागीय कार्यालयावर हे आंदोलन केलं जाईल. आणि तरीही जर दखल घेतली गेली नाही तर तिसऱ्या टप्प्यामध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातील सर्व शिक्षक, कानाकोपऱ्यातून शिक्षक या ठिकाणी जमा होऊन भव्य असं प्रचंड आंदोलन करतील. हे आंदोलन एवढ्यासाठीच आहे की गेले अनेक वर्ष शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. फक्त शिक्षकांसाठी वेगळा न्याय आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी वेगळा न्याय. खरं म्हणजे न्याय जो असतो तो महाराष्ट्र सेवा नियम आहेत आणि जिल्हा परिषद सेवा नियम आहेत. त्याच्यामध्ये विचार केला तर सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी समान न्याय असतो. कर्मचाऱ्यांच्या बदल्या करताना शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने केल्या जातात आणि मात्र इतर कर्मचाऱ्यांच्या बदल्या ऑफलाईन केल्या जातात. शिक्षकांचे प्रश्न सोडवताना सुद्धा शिक्षकांना न्याय देताना मात्र तो प्रलंबित ठेवला. तो गेली अनेक वर्ष शिक्षकांना जवळजवळ अनेक वर्ष म्हणजे 5 वर्ष शिक्षकांचे वेतनातर जे बिल आहेत म्हणजे प्रवास भत्ते आहेत किंवा रजा सवलत असेल, मार्गदर्शन सवलत असेल किंवा आजारी लोकांची जी बिलं असतील ती वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. 7वा येतो ना वेतन आयोगाचा पहिला हप्ता मिळाला आणि 4था हप्तासुद्धा सगळ्या आमच्या लोकांना या ठिकाणी जाहीर झाला. 2रा 3रा हप्ता सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळाला. शिक्षकांना प्राथमिक शिक्षण 2रा 3रा हप्ता अद्याप मिळाला नाही. शिक्षकांना द्यायचा आलं की वेगळा न्याय का? अलीकडच्या काळामध्ये अनेक शासन निर्णय काढलेत. ते शासन निर्णय जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून काढलेले आहेत. मग त्रुटी ठेवून शासन निर्णय काढल्यामुळे शिक्षक कोर्टामध्ये जातील आणि प्रलंबित तो प्रश्न राहील. यासाठीच हे केलं जातं अशी महाराष्ट्रातील शिक्षकाची ठाम भूमिका झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले बरेच सगळे शिक्षक या ठिकाणी नाराज असून शिक्षकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. महाराष्ट्र शासनाच्या या धोरणाबद्दल तीव्र संताप महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांमध्ये आहे. आणि मगाशी जो प्रश्न तुम्ही उपस्थित केलात की शिक्षण मंत्री महोदय आमच्या जिल्ह्यातले आहेत आणि जिल्ह्यातले असूनसुद्धा असा चुकीचा निर्णय कसा घेतला. मग निवृत्त प्राथमिक शिक्षकांना या ठिकाणी 20,000 पगार देण्याचा निर्णय हा पूर्णतः दुर्दैवी आहे आणि हा निर्णय महाराष्ट्रातील भावी पिढीला अगदी दुर्दैवाच्या घाईत लोटणारा असा हा निर्णय. हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा असं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी शिक्षकांच्या माध्यमातून आवाहन करण्यात हे आंदोलन आहे. आणि भविष्यामध्ये हा जर निर्णय मागे घेतला नाही ह्या जिल्ह्यातील गोरगरीब जे D.Ed. B.Ed. बेरोजगार आहेत त्या D.Ed. B.Ed. बेरोजगारांना या ठिकाणी त्यांच्या भावनेशी खेळू नका. खरोखरच त्यांना नोकरीची गरज आहे. 5-10 हजार जरी त्यांना दिले तरी आज खूप झालेले आहेत असं ते म्हणतात. 20,000 बाजूला ठेवा. तुम्ही निवृत्तांना मात्र 20,000 देत आहेत आणि कालच्या दिवसापर्यंत 6,000 पगारावर तुम्ही शिक्षण सेवकांना नेमत होता आणि 6,000चा 16,000 करण्यासाठी तुम्हाला गेली कित्येक वर्ष लागली. मात्र 20,000 शिक्षक निवृत्त शिक्षकांना जे तुपाशी आहेत त्यांना अजून तुपाशी देऊन जे D.Ed. B.Ed. जे बेरोजगार आहेत त्यांना मात्र उपाशी ठेवण्याचा जो शासन निर्णय आहे तो पूर्णतः बेकायदेशीर चुकीचा आहे. हा जर निर्णय मागे घेतला नसेल तर भविष्यामध्ये लगोलग जनआंदोलन या ठिकाणी छेडले जातील आणि या जिल्ह्यातले तमाम लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, ज्या D.Ed. बेरोजगार लोक बेरोजगार आहेत, निवृत्त शिक्षक आहेत आणि आमच्या संघटनेचे सर्व जे सदस्य आहेत ते रस्त्यावर उतरतील आणि जनआंदोलन करतील असा इशारा आम्ही या ठिकाणी या माध्यमातून देतो. यामधल्या ज्या मागण्या जिल्हा परिषद स्तरावरती असतील त्या निश्चितपणे आपल्या सर्वांचे प्रमुख आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर साहेब यांच्या माध्यमातून निश्चितपणे आतापर्यंत तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की आपण शक्यतो जास्तीत जास्त प्रयत्न आपला असतो की सर्वच्या सर्व मागण्या या ठिकाणी ज्या होतात त्या याच ठिकाणी मंजूर कराव्यात किंवा त्याच्यातून काय असेल तो योग्य तो मार्ग काढावा. परंतु ज्या बाबी शासन स्तरावरच्या आहेत
त्यासाठी सुद्धा आम्ही योग्य तो पाठपुरावा करू एवढे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो आणि आपण आपलं धरणं आंदोलन या ठिकाणी थांबवावं असं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सिंधुदुर्गातील जागृत देवस्थान श्रीदेव वेतोबावरती आधारित मालिकेचा भव्य लॉन्चिंग सोहळा 17 जुलैला सावंतवाडीत होणार आहे. याबाबतची माहिती सन मराठीचे प्रसिद्धी प्रमुख विनय नलावडे आणि अभिनेते आशिष पवार यांनी दिली आहे. 17 जुलैला संध्याकाळी 5 वाजता आपण वैश्यभवन जो हॉल आहे तिकडे आपण एक कार्यक्रम घेणार आहोत. पहिल्यांदा जसंच वेतोबा आपला जो क्षेत्रपाल जो श्रीदेव वेतोबा आहे त्याची मालिका आपण त्या दिवशी लॉन्च होणार आहे आणि एक विशेष कार्यक्रम म्हणजे 7 वाजता ज्या वेळेला ती लॉन्च होईल त्याच वेळेला आपण इथे प्रेक्षकांना दाखवणार आहोत. माझं नाव विनय नलावडे. तर मी सन मराठी वाहिनीतर्फे आज इथे बोलतो आहे आणि हे आशिष पवार, अभिनेते आशिष पवार. तर ते कार्यक्रमाचं सगळं सूत्रसंचालन प्लस महिलांबरोबर जे कार्यक्रम होणार आहेत तर ते सगळे ते कंडक्ट करणार आहेत. जसं मी बोललो तसं 17 तारखेला 5 वाजता पहिल्यांदा आम्ही एक मोठा कटआउट लावतो आहे. मोती तलाव जे आहे ना तिथे 30 फुटाचे एक कटआउट लागणार आहे आणि तो आजच बहुतेक लागेल. तो 3 दिवस सलग लागणार आहे आणि सोमवारी 5 वाजता आम्ही तिकडे आरती करणार आहोत. 5 वाजता 5 वाजल्यानंतर आम्ही 6 वाजता इथे वैश्यभवन हॉलमध्ये येणार आहोत आणि 6 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर 6 ते 7च्या दरम्यान तिकडे आम्ही महिलांबरोबर एक एंगेजमेंट गेम्स किंवा असं कार्यक्रम जसं कोणाला गायचं असेल, कोणाला काही परफॉर्म करायचं असेल तिथे काही आपण सांस्कृतिकसुद्धा कार्यक्रम थोडेसे करणार आहोत. आणि हायलाईट म्हणजे तिकडे जेवढे कलाकार आहेत त्या सिरियलचे ते उपस्थित राहणार आहेत आणि 7 वाजता सिरियल चालू व्हायच्या अगोदर वेतोबाच्या वेशामध्ये जे मेन कलाकार आहेत ते इकडे त्या स्टेजवरती आम्ही त्यांचं परफॉर्मन्स करणार आहोत आणि 7 वाजता आपण सिरियल चालू करू. बरोबर 7 वाजता जेव्हा टी व्हीवरती पण ते दिसणार आहे 7 ते 7:30 आपण ती मालिका लाईव्ह दाखवू आणि 7:30 नंतर कलाकारांशी तुम्हाला काय बोलायचं असेल तर आपण ते इंटरॅक्शन सेशन आपण तिकडे ठेवून आपण त्यांचा सत्कार करू आणि प्लस वेतोबा आरोलीतले जे हे आहेत ट्रस्टीज तर ते पण येणार आहेत, त्यांचा पण आम्ही सत्कार करणार आहोत. नाही कसं होतं आत्तापर्यंत कसं होतं चित्रपटाचा प्रीमियर शो होतो सगळीकडे होतो जिथे प्रत्येक ठिकाणी प्रमोशनसाठी आम्हाला जावं लागतं वगैरे. पण पहिल्यांदाच मालिकेचं प्रमोशन इन द सेन्स प्रीमियर शो म्हणजे ज्या पहिला एपिसोड ज्या वेळेत टेलिकास्ट होणार आहे त्याच वेळेत तो लाईव्ह इथून सगळ्यांना दाखवला जाणार आहे. एक प्रमोशनचं मागचं खरं तर कारण आहे पण ते अजूनपर्यंत असं कोणी केलेलं नाही आहे. एक तर कसं आहे की वेतोबा ही जी मालिका आहे किंवा हा जो देव आहे हा आपल्या सिंधुदुर्गामध्ये जास्त त्याला मानला जातो. सो त्याच्याबद्दलचं जास्तीत जास्त अवेअरनेस या भागामध्ये आपल्या या सिंधुदुर्ग भागामध्ये व्हावा किंवा ओव्हरऑल कोकणामध्ये. म्हणजे आता तुम्हाला सांगतो आम्ही रत्नागिरीमध्ये आम्ही काही शो केले म्हणजे त्याबद्दल आम्ही बोलणारच आहोत. आनंदी सोहळा नावाचा सुद्धा असा एक सन मराठीचा एक कार्यक्रम आहे जो कार्यक्रम म्हणजे एक तर खास महिलांसाठीच बनवला गेला म्हणजे त्याचं डिझाईन त्या पद्धतीनेच केलं गेलेलं आहे अशासाठी की एक साधारणतः महिला म्हणजे कसं जर एक लग्नानंतर त्यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतक्या अडकल्या जातात की 1-2 घटका किंवा 1-2 तास किंवा स्वतःसाठी काढायचं म्हटलं तर त्यांना तर वेळ मिळत नाही. सो त्यांच्यासाठी म्हणून 1-2 तास मनोरंजनाचा कार्यक्रम त्यांच्याबरोबर त्यांच्यामध्ये जे काही टॅलेंट्स असतील म्हणजे कसं होतं बऱ्याचशा गोष्टी ना त्यांच्या आतमध्ये असतात, बऱ्याचशा काही टॅलेंट्स त्यांच्यामध्ये सुद्धा असतात पण बिकॉज ऑफ जबाबदाऱ्यांमुळे ना ते टॅलेंट्सना त्यांना ते वाव देऊ शकत नाहीत किंवा एक योग्य मार्ग किंवा एक प्लॅटफॉर्म चांगला मिळत नाही. सो सन मराठीने हा एक प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी आणला आहे की त्यांच्यामध्ये जे काही टॅलेंट्स असतील ते त्यांनी तिथे येऊन सादर करावेत. आणि एक आता हे कसं आम्ही ग्राउंड इव्हेंट ॲक्टिव्हिटीज करतो आहे आणि ह्याचे काही फुटेज वगैरे आहेत ते हे सन मराठीचं यूट्यूब चॅनल आहे तिथे आम्ही दाखवणार आहोत. पण जेव्हा ह्याची मालिका होईल त्याच्याबद्दलच आमचं चाललेलं आहे की ह्याची एक मालिका व्हावी म्हणजे जसं अगदी स्पष्टपणे सांगायचं झालं तर होम मिनिस्टर जशी आदेश बांदेकरांची मालिका आहे तशीच त्या पद्धतीचीच एक मालिका सन मराठी वरती यावी महिलांसाठी त्यांच्यासाठी सुद्धा आमचा अत्यंत मनापासून प्रयत्न सुरू आहे. आणि त्यासाठीच ही एक ग्राउंड ॲक्टिव्हिटी आहे की
त्यासाठी ही ग्राउंड ॲक्टिव्हिटी की जेणेकरून की हा सगळा डेटा चॅनलकडे जातो की बाबा किती लोक हे सन मराठी वाहिनी ही बघितली जाते, किती लोकांपर्यंत आमच्या मालिका पोचत आहेत, ही ह्या ॲक्टिव्हिटीजतर्फे एक तो डेटा कलेक्ट करणं हा एक उद्देश पण आहे. पण त्याचबरोबर ते नुसतं न करता एक मनोरंजनाचा सुद्धा कार्यक्रम हवा, महिलांना एक 2 तास त्यांच्यासाठी जगता यावं म्हणून एक खास डिझाईन केलेला हा सन मराठीने होस्टिंग करतो. तसे त्या आनंदी सोहळ्याचं होस्टिंग मी करतो. आणि मी तुम्हाला सांगतो आत्तापर्यंत आम्ही नागपूर आणि अकोल्यामध्ये 27 शोज हाऊसफुल करून आलेलो आहेत आणि प्रचंड उत्साह महिलांचा, म्हणजे प्रचंड म्हणजे कधी असं वाटतं की त्यांना आवरणं कठीण होऊन जातं, कारण इतकं साचलेलं असतं ना. आणि त्यांना एक असा प्लॅटफॉर्म मिळाल्यानंतर मग ते ऐकत नाही, मग त्या करतात. पण ते बरं वाटतं की त्याच्यामागचा मेन रिझन जो आमचा मेन एम आहे तो कुठेतरी आमचा पूर्ण होतो, एक साध्य होतोय ना. तर त्याचा एक आनंद आम्हाला खूप वेगळा आणि खूप छान अनुभव आम्हाला त्यातून मिळालेला आहे. आणि महिला इतक्या खुश होतात, म्हणजे आम्ही जेव्हा नागपूर आणि अकोल्यामध्ये पहिले 3-4 शो केल्यानंतर माउथ पब्लिसिटीनंतरच आम्हाला स्वतःहून समोरूनच त्या विभागातून आम्हाला फोन यायला लागले की आमच्या इथे तुम्ही हा कार्यक्रम करा. सो तोच आनंदी सोहळा हा जो कार्यक्रम तो म्हटलं की आपण या कोकणामध्ये सुद्धा आपल्या सुरू करूया. कारण आपल्या कोकणात, कारण मी स्वतः कोकणातलं आहे, मी खारेपाटणचं आहे, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, त्यामुळे इतकं टॅलेंट आपल्या कोकणामध्ये ते मला नाही वाटत की महाराष्ट्रात अजून कुठल्या ठिकाणी असेल. सो त्या टॅलेंटला कुठेतरी एक वाव मिळावा, अजून काहीतरी एक चांगला एक काय म्हणतो ना एक ब्रिज त्याला मिळावं त्या टॅलेंटपर्यंत पोहोचण्यासाठी. त्यासाठी हे पूर्ण आयोजन आहे आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये खूप छान आम्ही प्रयत्न करतो आहे आणि कुठेतरी आम्हाला तिथे चांगलं यश मिळते. फक्त आपल्या ह्या कोकणामध्ये जरा आम्हाला त्याचे शोज अजून व्हावेत याच्यासाठी आमचे खूप प्रयत्न आहेत. म्हणजे आम्हाला 27 शोज आपल्या पूर्ण कोकणामध्ये करायचं, म्हणजे 12 शोज जे आहेत ते रत्नागिरीमध्ये करायचे आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये आपल्या 15 शोज करायचे आहेत. तर त्यासाठीच आपण तुम्हा सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या मदतीने आम्हाला ते सगळे शोज करायचे आहेत. सो तुमचीसुद्धा मदत आणि तुमचासुद्धा पाठिंबा जर आम्हाला मिळाला तर आम्ही खरंच खूप तुमचे आभार मानू. आणि खूप चांगला कार्यक्रम, म्हणजे तुम्ही स्वतः जर त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला तर तुम्हालासुद्धा तो कार्यक्रम खूप आवडेल. पहिली गोष्ट म्हणजे महिला आमच्याकडे याव्यात, आम्ही असं काही करत नाही, आम्ही महिलांपर्यंत पोहोचतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपॅरिझन आम्ही कधीच करत नाही, कारण कसं आहे प्रत्येक कार्यक्रम हा त्याच्या गोष्टी किंवा त्याचे महत्त्व घेऊन आलेला असतो. आज होम मिनिस्टर एक खूप गाजलेली अशी मालिका आहे, आदेश बांदेकर त्याचं होस्टिंग करतो आहे. सो आम्हाला कंपॅरिझन नाही करायचं आहे. कसं असतं प्रत्येक चॅनल हे आपलं चॅनल अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचेल याचा नक्कीच विचार करत असतो. सो एक खरं तर म्हणजे असा एक प्रकारचा इव्हेंट विनयने खूप आधी केला होता, म्हणजे गावागावात अगदी खेड्यामध्ये काय नाव सिने बाजार नावाचा एक तो इव्हेंट करायचा की गावागावामध्ये जिथे थिएटर अवेलेबल नाही आहे, जिथे एंटरटेनमेंटचं कुठलं साधन नाही आहे, अशा ठिकाणी जाऊन तो तिथे सिनेमे दाखवायचा आणि विनामूल्य दाखवायचे. तिथे प्रॉपर जे आपण जुन्या काळी अगदी लहान असताना आपण पडद्यावरती प्रोजेक्टर लावून जे आपण सिनेमा वगैरे बघायचो तशा पद्धतीने जे नवीन फिल्म्स आलेले आहेत त्यांच्या प्रॉपर राईट्स घेऊन तो तिथे खेड्यापाड्यात आणि जवळजवळ मला वाटतं 550 गावं त्यांनी केलेली. सो ह्या 550 गावांचा एक डेटा त्याच्याकडे आहे. सो त्याच्यावरती त्यांनी रिसर्च करून असं केलं की ह्या 550 गावांमधल्या ज्या महिला आहेत की ज्यांना म्हणजे आम्ही अशा ठिकाणी आनंदी सोहळा कार्यक्रम केले ना की जिथे महिलांना मनोरंजन करण्याचं साधनच नाही आहे. म्हणजे आम्ही जेव्हा खेळ घेतले महिलांबरोबर त्यातनं एक महिला पहिली आली, तिला 9वारी साडी मिळाली. तर ती साडी घेताना ती रडत होती. ती म्हणते मला आत्तापर्यंत हे माहितीच नव्हतं, ही साडी मला ऑब्वियसली गरीब घरातली होती, त्यांना माहितीच नव्हतं हे मनोरंजन किंवा असे खेळ जे आतापर्यंत ती कधीच खेळ नव्हते. पण ते ज्या अगदी मुक्तपणे त्यांना चान्स मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने ते खेळत होत्या ना की ते बघून आम्हालासुद्धा पण बरोबर वाटत होतं. सो आमचं असं झालं की मग ह्याची आपण मालिका का करू नये. मग आम्ही एक ते प्रपोजल चॅनलकडे मांडलं. पण चॅनलचं सुद्धा कसं आहे की जोपर्यंत तुमच्याकडे प्रॉपर डेटा त्यांच्याकडे येत नाही तोपर्यंत ते सुद्धा कुठलं डिसिजन घेऊ शकत नाही. सो एक डेटा कलेक्ट करणं, एक ॲक्टिव्हिटीज ही चालू करणं की बाबा हे खरंच किती त्याचा फायदा होऊ शकतो किंवा काय, तर मग आम्ही त्याची मालिका करू शकतो. तर पण आमचं आता तेच चाललं की याची मालिका करणं प्रॉपर, की त्यानिमित्तानेच आम्ही ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही करतोय. एक डेटा आमच्याकडे येतो आणि मग आम्हाला असं वाटलं की हा नाही आता ह्याच्यात आपण उत्तम मालिका करू शकतो कारण खूप चांगला रिस्पॉन्स आहे. तर मग का आपण मर्यादित राहायचं, आपण पोचूया की मालिकेमार्फत अजून घराघरात पोचूया आपण. तर त्यानिमित्ताने आमचे हे सगळे प्रयत्न सुरू. आणि थोडंसं वेगळेपण म्हणजे काय की जसं नुसतं गेम्स न घेता आम्ही पहिला भाग कसा करतो की जे तुमच्यामध्ये टॅलेंट्स आहेत ते तुम्ही समोर मांडा. म्हणजे कोणाला गाणं गायचं आहे, उखाणे गायचे आहेत, कोणाला डान्स करायचं आहे किंवा काय त्या दिवशी जो डान्स केला कुठला जी आपली लोककला आहे त्या लोककला काही जण सादर करतात किंवा काय, तर त्यांना जे काही त्यांना रंग वगैरे तर अशा वेगळ्या पद्धतीचं ते सादरीकरण होतं आणि मग आपण त्याला गेम्सचा एक स्वरूप जोडलं आणि त्याच्यात जे उत्तम सादरीकरण करतात त्यांना आम्ही सन मराठी वाहिनीतर्फे काही बक्षिसं देतो.
सो त्यांनासुद्धा ते एक काहीतरी मोटिवेट केल्यासारखं होतं, एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळतो आणि त्याच्यातून सुद्धा जर अगदीच सांगायचं झालं तर ही खूप करता आतली गोष्ट आहे, पण आम्ही तुम्हाला सांगतो कारण सांगायला आम्हाला छान वाटतं की त्यातले जर एखादं कोण उत्तम सादरीकरण करणं म्हणजे अभिनयाची कोणाला आवड असेल त्यांनी उत्तम काही सादरीकरण केलं तर त्या व्यक्तीला त्या महिलेला डायरेक्ट सन मराठी वाहिनीवरच्या मालिकेमध्ये एखादा रोलसुद्धा देण्यात येईल. सो अशा पद्धतीने आम्ही ते कार्यक्रम केले की जे स्ट्रगल आम्ही केलेलं आहे की तो कुठेतरी एक स्ट्रगलसुद्धा कमी होतो आणि एक महिलांनासुद्धा तितकंच एक कुठेतरी एक चान्स मिळतो आहे. बरं त्या सगळ्या ज्या महिला म्हणजे आपल्या पुरुष वर्गाचं पण तितकंच कौतुक केलं पाहिजे की ते पुरुषसुद्धा सगळ्या महिलांना पाठवत आहे की ठीक आहे जा तुम्ही तुमच्या पद्धतीने 1.5-2 तास जे काही एन्जॉय करायचं ते करा. सो त्यांचंसुद्धा कौतुक आहे खरं तर. आणि कसं माहिती आहे ना की कलाकारावरती अशी कुठली छाप नसते विनोदी किंवा सिरियस. कलाकार हा कलाकार असतो जो विनोद पण करू शकतो, जो रडवू पण शकतो. त्यातून कसं असतं की विनोद करणं ही खूप कठीण गोष्ट आहे, त्याच्यामुळे ती सगळ्यांनाच जमते किंवा सगळ्यांचीच ती स्टाईल असते अशातला भाग नाही. पण मी तुम्हाला सांगतो खूप टॅलेंटेड लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं तर चला हवं एक सिरियल आली आमची खूप कलर्स लाईक कॉमेडी एक्सप्रेस नावाची आमची सिरियल होती, त्याच्यामध्ये त्याच्यातूनच आम्ही आलेलो आहे पुढे. त्यानंतर चला हा उदय आली, त्याच्यानंतर आता हास्य जत्रा सुरू आहे. त्या हास्य जत्रेमध्ये इतके छान टॅलेंटेड लोक नवीनच आहेत ती. सो त्यांनासुद्धा कोणीतरी वाव दिलेलंच आहे. सो त्याच्यामध्ये टॅलेंट आहे हे असे वाव देणारे कार्यक्रम आले ना तर उत्तम कॉमेडी करणारे कलाकार नक्कीच इथे आपल्याला मिळतील आणि खूप आहे. आपल्या कोकणात ते जास्त आहेत कारण तो बाजच आहे आपला नाटकाचा किंवा लोककलेचा. कारण हे जे दशावतार वगैरे बघतो हे नाटक कुठून आलेले आहे, तिथूनच आलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी. सो बेस तोच आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. अधिकारी आणि ठेकेदार मस्तवाल, जनता बेहाल, उपरकरांचं टीकास्त्र. प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी शिक्षक समितीचं धरणं आंदोलन. आणि मातोंडगावचा कवळाच उत्सव उत्साहात. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्र देवे झाली ते थांबण्याची पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.